दीपालीची आहे तयारी आणि पूजा वगैरे सर्व चालू आहे. मजा येणार रे सीताफळ बासुंदी खाऊ का. फोटोशूट साठी दीपालीचा लुक रेडी झालेला तुम्ही बघू शकता. हे बघा दीपालीने रांगोळी काढल्या ना आणि पंते लावता. आमका आताच फराळ इलो 5-5 लोकांनी लाडू दिल्याने आणि हे एक वाटतं. हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज दिवाळीचं दुसरं दिवस आहे म्हणजेच लक्ष्मीपूजन आणि आज आम्ही व्हिडिओ बनवतो. काल आम्ही व्हिडिओ नाही बनवलं तर आज आणि उद्या काय आहे दीपावली पाडवा आणि मी दीपाली का लय मोठा सरप्राईज देणार आहे, मोठा गिफ्ट देणार आहे. त्यामुळे उद्याचं पण व्लॉग बघा आणि आजचं पण व्लॉग बघा. आज हा लक्ष्मीपूजन आणि दीपाली काय काय जेवण बनवता ता पण बघूया. आणि तरी काल आम्ही फोटोशूट पण केलं आणि त्या फोटोशूटचे फोटो ह्या व्हिडिओच्या एंड का आम्ही दाखवणार. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता दीपाली काय काय किचन मध्ये बनवता त्या सर्व बघूया आणि तुमका सर्वांका पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक स्वीट फॅमिली, बरोबर ना. दीपालीची आहे जोरदार तयारी चालू आहे. आज काय आहे दीपाली स्पेशल? आज व्हेज. व्हेज? हा, त्या व्हेज मध्ये काय स्पेशल आहे? भात, डाळ, मटकीची उसळ आणि फरसबीची भाजी आणि स्वीट मध्ये बासुंदी. बापरे, बासुंदी कसली बासुंदी? सीताफळची बासुंदी. सीताफळ बासुंदी, शाबाश. आणि हा फोडणी कशाची आता? मटकीची उसळ. मटकीच्या उसळची फोडणी आणि ही बासुंदीसाठी दूध आटवता वाटतं. आणि फरसबीची पण भाजी आहे. वा. आम्ही ज्या आमची सीताफळ हाणूक गेली आहे ती आता घेऊन येतील. सीताफळ नाही भेटली तर नुसतीच बासुंदी खावा, मग मजा नाही येणार वाटतं. ड्रायफ्रूट बासुंदी. हा, ड्रायफ्रूट बासुंदी बनव. तर मंडळी काय चालू आहे? जिया काय करत असतो? अरे बापरे, जियाचा काय आला? भाभी काय केलं जियाचा? आम्ही काय केलं मग असं कसं राहुला रागा? जिया काय आला? कोणी काय केलं सांग माका. लक्षितान काय केलं? काय टाकलं पेपर? ड्रॉइंग बनवायची होती आम्हाला. मग तू दुसरा घे ना पेपर. जिया दुसरा घे पाडू. तो ते नाही घेऊ देत. चल असू देत ना. किती बघ किती गुस्सा होता. बापरे जिया चांगला ना वाटत. क्यूट वाली बच्ची अस ना तू. तुम्हाला वाटतं की जिया क्यूट आहे पण जिया अशी आहे. जिया क्यूटच आहे बघ. राग हा पण ते शांत राहिले, काय बोलत नाही बघ. जिया तू काय केलंस ते बघूया. ती पेंटिंग केलंस तू? दाखव लवकर जिया. तर म्हणजे तुम्ही बघू शकतास या जियान पेंटिंग केलेले. ही बघा. भावी सीताफळचा काय आला? सीताफळ पिक्के नाही होते, सर्व कच्चे होते. सगळे A to Z. एक पण पिक्का नाही आहे. होते ते पण कमीच होते. ओके. तर मंडळी खास दीपाली गुळाचा सीताफळ बासुंदी बनवता आणि लपडा झाला. सीताफळा सर्व कच्ची आहेत म्हणजे पिक्की कायच नाही आमच्या घर. तर म्हणजे सीताफळा आमच्या घराकडे होती ती सर्व कच्ची होती म्हणून भाविक आणि जिया का पहिल्यांदा एकटी पाठवलं आम्ही खाली जाऊ घेऊन यावं म्हणून. तर त्यांच्याकडे पण कच्ची होती आणि ऑनलाईन मागवली आहेत ना. ती 20 मिनिटं येणार. आता ती कशी कच्ची येतात का पिक्की येतात का बघूचा लागणार. आणि आमच्याकडे हत ती 2 साधारण म्हणजे जीव जेव्हा पिकलेली ती मी घेऊन येते. थांबा. त्याकडे हत हे बघ हाणून ठेवलेली आहेत पण पिकलेलं नाही आहेत. हे तर एकदमच कच्चो हा. एक त्यातल्या त्यात ह्यो एक पिक्को हा आणि हा एक पिक्क्या. तर 2 साधारण पिक्की आहेत. तर मी ती हाणतय आणि ऑनलाईन इलेली झेप्टोवरसून मागवलं ना. तर ऑनलाईन इली तर ती आमका सीताफळ बासुंदी होय. नाहीतर दीपाली अशीच बासुंदी बनवतो. नाहीतर ही कच्ची टाक वाटून मिक्सर का लावून टाक. चांगलं नाही होत. हा नाही येत भावी. असं नाही करायचं, थोडे जायचं ना. नाही आज सीताफळ का मागणीला आहे. कारण ऑनलाईन कशावरती सोल्ड आउट दाखवल्याने स्विगीवर नाही होत. हा आणि झेप्टोवर होती ती आता येणार ती पण 20 मिनिटां. पण ती पण पिक्की हत की नाही देवाक ठाव. आणि हा आज खास म्हणजे गुळाची करता आणि हा एकदम हे बघा एक पूर्ण टोप भरलेलो होतो ना. 1 लिटर होता त्याचा एवढा असा अर्धा लिटर केला ना. आणि त्याचा कलर पण चेंज झालो. पांढऱ्याचं असं म्हणजे चॉकलेटी झालो कलर आणि गुळ टाकणारा आणि सीताफळ
ही बियो काढून टाकणारा. आणि हा गोडी डाळ माका वाटतं 2 टायमाची बनवल्यान वाटतं दीपालीन, कारण एवढी आमका लागत नाही. संध्याकाळी बनवची टेन्शन नाही. ओके. आणि भाजी झाली ना बघू. भाजी झाली, गोडी डाळ झाली ही पण झाली आहे. मटकीची उसळ पण मस्त झाली आहे. आणि स्मेल तर मस्त येतात बघू खाऊ. फरसबीची भाजी पण झाली. फरसबीची आहे का बटाट्याची आहे? फरसबी बटाटा. ओके. नाही बटाटे जास्त दिसतात म्हणून म्हणतोय. आणि हे झाले काय नंतर बासुंदी. आता तो झेपटो होला कधी येत तेव्हा दीपाली बासुंदी बनवी. तावसर हे टाकूया. कच्ची एकच पिकला नाही का? एकच पिक्का मशी टाकला ना थोडासा टाकला अजून टाकला बरं गोड होते. मग सीताफळा जर पिक्की असते ना तर लय गोड लागले असते, कारण सीताफळा लय गोड असतात. मजा यायचा. अजून आटक होता पण किती वेळ गेलो. फास्ट केला का उपडी होता ना? नाही बरोबर अर्धा लिटर झाला. 1 लिटर झाला. बासुंदी नाही का रबडी का जास्त आठवत हे बासुंदी का बरोबर आहे टेक्स्चर. ओके. झेपटोवाल्यांका फोन लावलो पण त्यांच्याकडे पण कच्चीच सीताफळ उद्या पिकतील म्हणून सांगितलंय. काय सांगतात? कच्चा माल ते आणून ठेवतात, पिकन खराब होतात ना ते. स्टॉल मध्ये ठेवले काय मग ते नाही खपली तर काय करतात, ते कच्चे आणून ठेवतात आणि माझ्याकडे तुम्ही पिकवा. दीपाली बियो काढता आता आणि बनवता. आता मरू देत काय एकदम पिकी असतात ना ती लय गोड लागतात. आणि बासुंदी पण एकदम टेस्टी लागतात. जिया मगाशी काय झाला होता तुझा? मगाशी तर रागात होता ते. असं रागात नाही. तुझा पेपर होता तो? तुका त्रास दिल्यानंतर माका सांग. तर सीताफळा इले आहेत आमची झेपटो वरसून. बघूया दाखव. अरे बापरे आवाजच दिलो धड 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 धड. हा ह्या केवढी मोठी 1 किलोची 2च फक्त. नाही 1 किलोची नाही ती 2 पीस आहेत फक्त. 2 पीस पण दिले मोठी आहेत. पॅकिंग करून दिले आहेत. हापूस आंबे आहेत की का? नाही कच्ची. अरे बापरे फ्रीज मधले हद मजबूत आणि फ्रेश आहेत जियासाठी काय बनवला? हा तुमच्यावर गुस्सा होता जिया म्हणून. हे बघा जिया बघ तुमच्यासाठी बघ काय बनवलं. मंडळी फायनली आहे सीताफळ बासुंदी तयार झाली आमची. हे काय सर्व फल होतो थोडंच होतो तो सर्व टाकलं. दाखव विसरलो आम्ही. आणि हे बघ हे टाकलं आतमध्ये भरपूर झालो. आणि बाकीचा उरलेला जिया आमचा खाता. आणि आता ड्रायफ्रूट वगैरे टाकणार बारीक केलेले पिस्ता आणि बदाम मग आमची. आणि हे ह्याच्यात ठेवणार ना दीपाली? फ्रीज मध्ये ठेवणार ना. मग थोडा मस्त थंडगार आणि भारी लागणार. हा वा मजा येणार रे सीताफळ बासुंदी खाऊ का. किती पिस्ता मस्तच यार. जेवण वाढलं ना दीपाली. आणि मटकीची भाजी, फरसबीची भाजी, गोडी डाळ, भात आणि बासुंदी वाटीभर आणि गुळाची आहे त्यामुळे मी खाऊ शकतो. तर आता आम्ही हे स्टार्ट करतो. हे दोघोली आपले स्टार्ट केल्याने. आणि नंतर जेवल्यानंतर काय? आज काय ना संध्याकाळी लक्ष्मीपूजा त्यामुळे आम्ही कपडे वगैरे घालणार आहोत मस्तपैकी सर्व नवीन आणलेले आणि पूजा करणार आहोत. आणि नवीन पाठ पण आणलं पूजेसाठी नवीन चौरंग आणला आम्ही. आणि म्हणजे आणि काल आम्ही फोटोशूट केलं तर तुम्हाला सांगलं तो पण दाखवणार आहोत. त्याचा पण थोडा शूट करून ठेवलं कारण मेकअप आर्टिस्ट आम्ही बोलवलं होतं. म्हणजे ती इली होती आणि चांगला मेकअप वगैरे केला आणि सर्व फोटोशूट पण मस्त झाला. ते सर्व आम्ही शेवटचा टाकतो. जबरदस्त म्हणजे असं वाटतच नाही गुळ घातलेला. ते दूध आटला ना त्याची टेस्ट येते. लक्षिताक दिलो आता बासुंदी. लक्षिता कैसी आहे? अच्छी बनी आहे ना? सच में अच्छी आहे. आता भावे खायत तेव्हा काढा. तर मंडळी दुपारी जेवलो आणि मी थोडं पडलं होतं आणि ही आहे रांगोळी वगैरे काढत होती. तर रांगोळी वगैरे काढून झाली ती बघूया. आणि आता दीपाली आणि जिया तर हे पंते वगैरे लावतात तर रांगोळी बघूया आपण. चला पंते लाव. काय लावतात? रांगोळी काढतास का पंते? बघूया कोणी काढल्या रांगोळी. आणि आम्ही पण काढली आहे पण ती खाली मस्त. रांगोळी काढल्या ना आणि पंते लावता.
शेजाऱ्यांचे पण रांगोळ्या बघूया. हे बघा खालचे काढल्या छोटी आहे आणि ही बघूया आम्ही खाली काढलं. ही एक आहे आणि भावी जियाची थांबू. बापरे ते काढो का? ही वाली ह्या साईडची मी काढली आहे, ही वाली. आणि ही वाली ग्रीन वाली मी काढली आहे, ती वाली भावीने काढली. तर मंडळी आमचा या सर्व गेल्या वर्षीचा डेकोरेशन हा तर आम्ही यंदा लावलो, कारण मी काही फिरले नाही जास्त. फक्त कंदील एक नवीन आणलं, पण तो पाऊस आणि वारो एवढं लागलो ना आता त्याचा अलाइनमेंट हललेला, पूर्ण त्याचा आकार उकार बदलून गेलेला सर्व. आणि हा सर्व आमचा डेकोरेशन. या येऊ बघ काय हे काय आला हे थांब जिया का किडनॅप करते की काय आमच्या. जो आमच्या बिल्डिंग मधलं छोटं डॉन आहे. नको ये जिया नको ये सोड सोड. जिया रडू लागत नाही तर. भावीला घाबरता जिया का. तर म्हणजे दीपालीची आहे तयारी आणि पूजा वगैरे सर्व चालू आहे. देवाचा हार वगैरे सर्व घातलेला, पूजा झालेली आहे. आणि हाय प्रसादीसाठी भक्तगण इकडे तयारीत. जिया भावी आमची चांगला एकदम ड्रेस घालून एकदम तयार आहेत. कोण एक नंबर आहे ते सांगा. आणि आज एक नंबर कोण हा तुम्ही सांगू शकतास. भावी जिया ड्रेस घातलाय, दीपालीने साडी नेसली आणि मी पण कुर्तो घातलाय. तर आजच्या दिवसात कोण एक नंबर हा तो नक्की तुम्ही कमेंट करून सांगा मंडळी. शॉर्ट्स तर तुम्ही बघितला असाल. पप्पा तो माहिती जो मी पेंट केला तो मी हे दिवा लावला पण. हा हा हॉल मध्ये. ओके ओके नंतर दाखवतो मी. हा दाखवा. आणि स्वतःहून लावला. तर आमची लक्ष्मी आहे, लक्ष्मीची पूजा करता, काजू कतरी फोडता. ही बघा गेल्या वर्षी टिपटॉपची होती, यंदा प्रशांत कॉर्नर प्रगती आहे. तर मंडळी पूजा तर दीपालीने केल्या ना, तर आता आम्ही पाया पडून घेतो. आणि हाय भक्तजनांची हाय लाईन लागलेली आहे प्रसादीसाठी. तर आता हा पहिले मी पाया पडून घेते, टाइमपास नाही करत. चला चला दुसरा नंबर बारकाच नंबर आहे. डोका टेकून पाया पड चांगला. जमदी बर. हा घास नाक. थर्ड नंबर कोण आहे. चला छोट्यापासून सुरुवात कर. पाया कोणा पप्पांच्या. आशीर्वाद बाबा. चला घ्याच्याकडे पूजा करूची आधारा. तर मंडळी हे तिघं आता फराळ भरतात. म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे आमच्या फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर ना दीपाली त्यांच्याकडे आम्ही आता फराळ वाटणार आहोत. आणि हो बघा आमचा आताच फराळ येईल. 5-5 लोकांनी लाडू दिल्याने आहेत आणि हे एक एक वाटतात. हे बघा कारण आम्ही बेसनचे लाडू तेव्हा. आणि आमचं सर्व फराळ ह्यो बाहेर. म्हणजे तुम्ही दीपालीचा ह्या लुक आजचा बघू शकता, साडी बघू शकतास, हे प्रिंट वगैरे. आणि काल आम्ही फोटोशूट केलं होतं ह्या साडीवर आणि ह्या ड्रेसवरती. तर कालचा लुक बघा आणि आजचा लुक बघा. आज विदाऊट मेकअप हा दीपाली. बघूया दीपाली मेकअप दाखव. तर ह्यो आजचा मेकअप हा स्वतः दीपालीने केलेलो आणि हेअरस्टाईल वगैरे. आणि काल ती केलेला तो मी क्लिप दाखवते. काल ती करत होती ना आणि दीपालीचा कालचं पूर्ण लुक तुमका दाखवतं. तर मंडळी फोटोशूटसाठी दीपालीचा लुक रेडी झालेला तुम्ही बघू शकता. हे बघा हेअरस्टाईल, मेकअप, परत साडी नेसवली आहे. आणि हे सर्व मेकअप आर्टिस्ट रश्मी देशमुख हिने केलेला आहे. ही ठाण्याची आहे. हिचा नंबर मी स्क्रीनवर देईन. म्हणजे तुमका जर मेकअप किंवा हेअरस्टाईल वगैरे करूची असली तर तुम्ही त्यांना कॉल करू शकता. आणि कमेंट मध्ये सांगा कशी वाटली हेअरस्टाईल मेकअप. हा ते पण सांगा तुम्ही. आणि खरंच भारी मेकअप केला आणि खूप मेहनत घेऊन आणि व्यवस्थित अगदी टाइम देऊन वगैरे केला. दीपाली दाखव बघू हेअरस्टाईल. हे बघा मस्त अगदी लुक जबरदस्त केला. आणि त्या साडी का साजेसा अगदी केलेला. हे आता फराळ भरतील आणि देऊन येतील. दोघा बहिणी जातात आता फराळ वाटू का. आणि हॅपी दिवाळी बोला.
ही काही जाऊचे म्हणजे ते घाबरतात आधी. हा सावकाश सावकाश घ्या लगेच देऊन पण येईल. बेल वाजव त्यांची. हा तुम्ही चप्पल काढू नको घालूनच राहा. हे घ्या देऊन येवा. भावी जा पायाखाली बघा ते लोकांची रांगोळी. त्यांचं बघ काय ते घाई गडबड काय ती बघा. हे बघा चकली देऊचे विसरले. आता परत ही जातात आणि चकली देऊन येतात. जावा आता परत सांग विसरले म्हणून सांग चकली देव. तुम्ही पूर्ण लुक बघू शकतास. हे बघा आणि ह्याच्यात तुमका नंबर देऊचे कोणाचो ड्रेस चांगलो हा आणि कोणाचो ड्रेस. हे बाबा हे फटाके आम्हाला यांका थांबवा. तरी नशीब पाऊस पडलो म्हणून कमी आहे नाही तर अजून झाला असते फटाके लावले नसते. तर कोणाचो ड्रेस चांगलो हा कोणाचो मेकअप चांगलो हा तर सर्व सांगू शकतास. पण दीपाली कालचा लुक आज नाही आहे कारण काल तिने लय मेहनत घेऊन तुझे हेअरस्टाईल आणि मेकअप वगैरे केला. 2 तास मेकअप केला नव्हतं बापरे. 1 तास मेकअप केला आणि 1 तास हेअरस्टाईल. हा तुझी मैत्रीण ना तिका आम्ही आता कॅमेरामॅन बनवतो. तर माझा पण लुक दाखवतो. या तुम्ही माझा फुल लुक बघू शकतास. हे बघा एकदम काशी विशी लावलेले आहेत एकदम भारीचा. आणि कुर्तो मला लय आवडला आणि मी घेतलाय आमच्या दादर वेस्टचा तो फुल बाजार हा थैसूनच त्या गल्लीसून मी ब्रिजच्या खालसून जायत होते समोरच दिसलोय मला आणि मी घेतलाय. आणि मध्ये गेल्यानंतर या दुकान आपल्याच गाववाल्याचा आजचा मधला दुकानाचं नाव उत्सव आणि कॉन्टॅक्ट नंबर आणि फटाके वाजवतात ती माहिती आता ते मी स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन मध्ये देईन जेणेकरून आपल्या माणसाचा व्यवसाय व्यवस्थित होऊ देत. कारण मी सांगते म्हणजे माका पर्सनली हो लय आवडलं प्रश्नच नाही. अजून पण 2 कुर्ते ते पण मी तुम्हाला दाखवेन. मी खरंच सर्व खरेदी केलंय. आम्ही व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा आणि हॅप्पी दिवाळी सर्वांना हॅप्पी दिवाळी. बाय बाय.